परफॉर्मन्स केला वाड्या वाड्यांचो आवाज आज वाड्यानी कॉम्पिटिशन भुरग्यांचे टॅलेंट चोवपाचे कातरां करपाचे मुखार हाडपाचे मागीर पिक्चरार ताका आमच्या पालकाचे रोल काडपाचे हे सगळे आमच्या सद्या कोणेय ना हिंगा पार्ट घेवपाक एकलो येयलो कोण बरें कातार म्हणटा जिखता तो सगळे घेवन वयता कोण येयलो ना हे कोण चिचुंदरी बारीक काड्याची किती खांदरी म्हणटली आमची बरी गाडी हा तो पहिले सांगे आम्ही का तर म्हण बायले माका फॉर्मलिन करता जाय अगो फॉर्मलिन दुसऱ्या मान गोयकरा मारपाक तयार केली पूर्ण तुम्ही हा मान किरा लामाणी चुकीत नसोल चुकी अगो फॉर्मलिन दुसऱ्या गान पूर्ण झालं ना फॉर्मलिन भरता जाय अगो पाणी आणि हुई पडा फॉर्मलिन होता माका फॉर्म करपाक जाय फॉर्मालिन भरू जाय म्हणून म्हाका हंसोली म्हाका बरोबर सगळी फॉर्मालिन सद्या कोणय ना काळे गायला फुकट तकले दये तपी आणि गिटार दयेन काळे पण मेला किती गेलो कोणाला गेलो तू जाणा कोण तो हेच पाळ आणि बगर बो मुको किती जाते तू कोण तो घरा करतोय मरे अच्छा तो तू कोण तो तो कोण तो आता आवड नाव कोण तो अरे हांव ओय बॉब माली किदा माली बॉब तू किंग बॉब मारवा पहिला इन कातो मुळा पहिला अरे बॉब माली अरे ते जाऊ सांगा किती बॉड माता अरे पण नाव ते बॉब माली तुझी माईक आणि नाव मिळवतो ना 1.5 फूट हां ओ माली बडा कादिस्ता बीट माली हे सर मुझे फाटला लोना येते लोना येता अरे आम्ही न्यू कमर मध्ये सिंगिंग लोना प्रोफेशनल तू लोना येतो आमका चान्स हा येता बरे बाजू टूर करत म्हणजे हिंगा तिंगा वळला वयता त्या टूर करून पेज टुरा पेज घेऊन लांब आणि बारीक जाता बरे स्लिमूय जाला ते लोना हे तुझ्या जसं 1974 एक मोटरसायकल होली लुना हे तुला काय सांगता किती लवणा बाय तू प्रोफेशनल म्हणतो तू निमाण कातार केला जाल्या आम पयली कोण न्यू कामार येले ते कातार कोण तय हा ओके पासेस घे ओके कहां है तू इधर ना लोना कोण आहे नाम सलमान खान है बात हमारे सलमान खान मेला असतो मी आता आईने तुम्ही आले वा सलमान खान Iya, maksud saya big calon ya. Eso sih berarti. Dance su, maksud big calon ya. Salman bhai. Hello. हम छोड़ चल हो आए. तुम हमारा गोए आया है. Thank you. You Ubed. Woi. Ubed. Yeah. Ubed no. Ubed. सलमान भाई बड़ी सॉलिड बोला यार इधर हम खतारा करता है तुम इधर क्या करने को है डांस है यार अच्छा डांस है बिग डांस बिग डांस
कॉम्पेअर चल पहिले आमच्या कानाला म्हणता 4.5 फूट चल किती म्हणल्या ना 4.5 फूट ओके चल स्टार्ट या या No woman no cry. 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 बाहेर कोण रोण आहे रे बगर बगर घुमन काय मुक्कार मुडले अरे मुकाराव नको एकुला शिवाव मुक्कार बाहेर कोणी बसाय ना हा ए आता आवडती हा तू म्हण ए ಏನೇ ಕೊಡ್ತಿದ್ದೆ ಅಂಕನಿ ಇಲ್ಲ ಹಾ ಎಣ್ಣೆ ನಾಳೆ ಊಟ ನಮ್ಮೂರಿಗೆ ಊಟ ಮಾಡಿ 7 ಗಂಟೆನ ಹೋಗೋಣ ಊಟ ಮಾಡಿ ಹೋಗಿ ನೋಡಿ ಬರ್ಮಾಗುಡಿ तू कन्नड जाण म्हणून कोण जाण आता बोलले तुम त्यांना जायचं सांगितलं आवडती मला ಹೋಗನೆ ಕಡನ ಆ ಕನ್ನಡ ಬಂದೆ ಕನ್ನಡ ಮುಡಿ ಈ ಕಾಂತಾರ ಮುಡ ಇದು ಬಿಗ್ ಮಾಗೋದು ಗೊತ್ತೇ ಬರೀ ಕಾಂತಾರ ಮುಡಿ ಏರವಾಲಿ ಇಂಡು ಟೇರವಾಲಿ ಕಿಂಡು ಏರವಾಲಿ ಇಂಡು ಟೇರವಾಲಿ ಕಿಂಡು कितू मींडू हाँ सो मींडू हाँ कांतार मीना किती कितू नंतर तो मींडू करते ए बरे कांतार म्हणून पाहिजे ए हाँ म्हणजे ए मोजी माय बास कोंकणी मोजी माय बास कोंकणी मोजी माय बास कोंकणी मोजी माय बास कोंकणी माय पासवा मुकार काय ना पाय बस मुची माय बासुती ना तू माणसा होता मग रेग्युलर शिकवले काय तू रेग्युलर शिकवलेला ही माय बासुची होत नाही तिकडे मोठा त्या राहतो काय हा ಈಗ ನಾನು तू बरे कथा म्हणते नाच होत नाट्य जाग्या होत हातात तुझे बरे आवडले ते खरूच झाले गोळी इंजेक्शन मारून ओव्हरडोस झाली आणि त्याला गोळ्याची पडली हा म्हणजे ते इंजेक्शन मान बॉडी होते ते हा ते इंजेक्शन मान बॉडी होते सलमान खान पुढील लेट पण बाहेर गेलो हा? सलमान खान नाचतो स्वतः अरे सलमान खान तसं असते रंगांच्याकडे खाता पण मोठं जाईल बाहेर रंग आता ही सगळी पाच तुझे जीविता